तर इथे आमचा रस्ता चुकलेला, तर आम्ही विचारलं की म्हणजे तिकडे कुठे जायचं, काय इथून कसं, म्हणजे आम्हाला जिथे जायचं तिथे आम्ही विचारलं कसं जाऊ. तर ते लोक बोलले तुम्ही इथून चुकीचा आला, तर इथून तुम्हाला जायला रस्ता आहे पण तुम्हाला खूप फिरून जायला लागेल, तुम्हाला एक असं ते पार करायला लागेल, मग तुम्ही तिथे पोचाल. पण तिथे पोचताना पण तर तुम्हाला लई डिफिकल्टीज आहे हे ते, म्हणून आम्ही थोडंसं आम्ही बोललो कुठून जायचं, तर ते बोलले तुम्ही तिथून आता जिथे स्टार्टिंग केली, जो ह्याच्या आधी जो व्हिडिओ होता तिथे स्टार्टिंग केली, त्याच्यातून थोडं पुढे गेलात ना छत्री आहे, त्याच्या तिथे खाली गेलात ना, खाली जो असं तलावासारखा लागेल तिथून तुम्हाला स्ट्रेट जायचं आहे. म्हणून आम्ही तिथून स्ट्रेट आलो आणि इथून मग आम्ही खाली उतरलो. तर पुढे व्हिडिओमध्ये आहे बघा. फक्त मी हा व्हिडिओ का दाखवला कारण की त्याच्यामध्ये आमच्याकडून जी चूक झाली ती असं कधी आलात तर इथे जाऊ नका, म्हणून हा एवढं सांगण्यात आलं बस. वेलकम बॅक टू माय चॅनल इस्मोंटी व्लॉग्स विथ अनदर व्हिडिओ. तर कशा तुम्ही लोक मजेत आहेत ना? मजेत असले पाहिजे. तर आज आलो आपण बेलापूर वॉटरफॉल तर नाही आहे, काय झालं 2-3 दिवस पाऊस पडलेला, मला वाटलं वॉटरफॉल असेल पण आपला अंदाज चुकला. इथे वॉटरफॉल नाही, पाणी असेल पण थोडं वरती असेल पाणी, बघायला लागेल. आता आपण साधा आता वरती जाऊया, वरती ट्रेकिंगचाच ब्लॉग समजा. आता वरती जाऊया, जेवढं जाता येईल तेवढं जाऊया आपण, टाईम पण कमी आहे, जेवढं फुटेज होईल तेवढं होईल. तर चला जाऊया, व्हिडिओला स्टार्ट करूया. इथून चल. सगळा अंदाज चुकलेला आहे. वाटलेलं पाणी असेल, पाणी आहे पण थोडंच आहे, जास्त नाही पाणी. ठीक आहे. आता कुठून वाटते तुला? कसं नद्या आहेत थोडे अजून. काय वाटतं भाई तुला अजून? आता इथनं वरती यायचं सर्व ती वाट आहे, वरती नाही खालती. म्हणजे तसं नाही, इथून त्या दगडांच्या इथूनच जायचं असेल मला वाटतं. तेव्हा इथून पाणी आहे ना? हे काय पाणी आहे पण नाळाचं आहे का? कसलं पाणी ते? पाण्याचा आवाज कॅप्चर होतो का बघा.
आहे ना चिखल पण वरनं पाणी येते कुठं ना कुठं. काय वाटतं तुला कुठनं ह्याच्यासोबत वरती जायचं का? आणि बघ मी पहिलं सांगतो मोहित. इथे फक्त आल्यानंतर स्टेबल चाला बस, बाकी काय नको. काय काय वरती अजून ना काय आमचं शाजू सेट बिचारी कॉलेजून डायरेक्ट. मला तिथनंच आठवतं. काय वाटतं खोल आहे का ते? मला नाही वाटत. मला वाटतंय डबकं आहे. बघतो बघेल. खोल आहे कशावर पण काय वाटतं तुला? बघायचं का हे काय इथे खोल वाटतच नाही. पुढे थोडी खोल असतं तर बघा आता. काय तुझं दगड किती आत चाललाय तुला कुठे दिसतंय? बघायचं तो डेमो. काठी बिठी टाक. का काठी एवढी कुठे मोठी? आपण मोठी नाही. खोल तर हाय भाई पक्का इथं मध्ये. तुम्ही कमेंटमध्ये सांगा खोल आहे की नाही. काय करायचं इथं नाही. हां कुठनं कुठनं असं काय? तर गाईज इथनं वाट काढेपर्यंत दमाय झालंय आणि खूप ऊन आहे इकडे. आता इथून कशी वाट निघते ते बघूया. सध्या तर आम्ही दोघंच आहे. काय कसं जायचं ते बघूया आता पुढे. लेट्स कंटिन्यू. आम्ही इथे खूप शोधण्याचा प्रयत्न केला. इथून गेलो तिथून गेलो पण कुठे रस्ता भेटत नाही आहे. इथून रस्ता आहे पण सगळं गवताने असं म्हणजे झाडांनी सगळं ब्लॉक करून टाकलं आहे. काहीच पर्याय नाही इकडे वरती जाण्याचा. कसा जाऊ पण इथे दगडाने सगळ्याने ब्लॉक झालेलं आहे. कारण की झाडं पण खूप वाढलेली आहे तिकडे. आम्ही इथे पाण्यापर्यंत गेलेलो पण त्याच्या पुढे कसं जायचं कुठूनच आयडिया नव्हती. पुढपर्यंत आम्ही गेलो रस्ता शोधत पण रस्ता तर काही भेटला नाही आहे. वरती जायचा प्लॅन पूर्णपणे होता आमचा की कसं जायचं काय. पण इथे आल्यानंतर जे झालं आहे ते भेटतच नाही रस्ता. सगळीकडे हरियाली करून ब्लॉकच झालं आहे सगळं. आपण इथे आल्यानंतर तुम्ही इतकं भारी वातावरण आहे इथ्यात. सगळं हवेशीर एकदम मोकळपणे सायलेंट सगळं. फक्त इथे पक्ष्यांचा आवाज आणि हवेचा आवाज एवढंच तुम्हाला दिसून येईल. बाकी जागी कसं पूर्ण सगळं गोंगाट असतो पण इथे आल्यावर तुम्हाला एकदम फ्रीली वाटेल. इथे खरंच एकदा येऊन बघा. असं पण नाही की फक्त वॉटरफॉलसाठीच यायचं. इथे एकदम गावाकडच्या वाईब्स वाटतात. सगळं असं रान मोकळं हे ते डोंगर इथे बघायलाच फक्त इतकं भारी वाटते की वॉटरफॉलचं प्लॅन अनसक्सेसफुल झाला माहिती आहे. पण काय करणार इथे आल्यावर झालं फुल पैसा वसूल. काय नाही तर चला पुढे आपण कंटिन्यू करूया. कसं जायचं काय आपण अजून बोलायचं आहे. चला जाऊया पुढे. तुम्ही बघितलं असेल की आम्ही इथून कसं गेलो काय दाखवलं तुम्हाला. बघायला येईल पुढे कसं जायचं ते. तर चला कंटिन्यू करूया.
इथे किती आपल्या वरती नाही जायला भेटलं तरी पण इथे आपलं परफेक्ट फोटोशूट झालेला आहे. एक नंबर फोटो आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच फोटो. जर फोटो अजूनच बघायचे असतील तर इंस्टाला फॉलो करा. इंस्टाचा ID डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर चला कंटिन्यूअस करूया. अजून फोटोशूट बाकी आहे. चाललेलं आहे सगळं मॅन्युअल सेटिंग मोबाईलची. फोटोग्राफर आम्हीच आहे. हे बस की तर काय आमचा इथे फोटोशूट झालेला आहे. फोटोशूटला पण एकदम भारी जागा आहे. व्हिडिओ रेकॉर्डिंग केली आहे मी. सांगा कमेंटमध्ये कशी वाटते ती. कुठून जायचं इथून ना? हां अजून का इथून बरं ना. आम्ही इथून निघालो आहे. वरती जाण्याची वाट नाही भेटली पण इथे येऊन फुल मतलब जो टाईम वेस्ट असं म्हणता येणार नाही. खूप भारी वाटलं इथे येऊन. काय नजारा आहे. नजारा आणि वरून शांतता सहजासहजी कुठे भेटत नाही. इथे भेटली शांतता. लय भारी वाटलं. फक्त वॉटरफॉल असला पाहिजे होता. आहा अजूनच भारी वाटलं असतं. ते एक अंदाज चुकला थोडासा. म्हणजे पाणी आहे पण एवढं पण नाही की आपण वरती जाऊ शकतो. आणि एवढं वरती जाऊन पण आपल्याला वॉटरफॉल भेटणार नाही. त्यामुळे काहीच उपयोग पण. आणि वरती जाण्याची वाट पण नाही. ते 1-2 आलेले जण ते पण रिटर्न मागे गेले. आता आम्ही चाललो. ऊन पण खूप वाढलेलं आहे. इथे काय भारी नजारा आहे. पण तुम्हाला काय सांगू, फोटो काढले ते फोटो व्हिडिओमध्ये पण दिसतीलच. आणि परत एकदा सांगतो, जर तुम्ही इंस्टाला अजून फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. ID इथे असेल कुठेतरी कोपऱ्यात आजूबाजूला. डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट लिंक आहे. लिंकवर टॅप करा आणि डायरेक्ट IDवर जावा आणि हा फॉलो करा. तर चला कंटिन्यू करा व्हिडिओ. सिनेमॅटिक व्हिडिओ पण शूट केलेला आहे आपण. तो पण दाखवूच आपण कसं काय केलं आहे, कुठे काय जाणं येण्याचा रस्ता कसा आहे काय. आमचे शिकू शेट राहिले मागे. ठीक आहे. फक्त येताना ना पाण्याच्या बॉटला घेऊन या एवढं लक्षात ठेवा. दमायला होतं इथे. एक तर म्हणजे चढ आहे थोडासा असा. आणि ऊन पण आहे कारण की मोकळं पूर्ण असल्यामुळे ऊन पण आहे खूप दिसतोय ना. काय माहीत खूप एन्जॉय केला आमचा. लवकरात लवकर का हे करायचं होतं, कवर करायचं होतं. कारण की माझा जो मित्र आहे शिक्या, तो 7ला कॉलेजला गेलेला. तो डायरेक्ट तिकडून स्टेशनवरूनच माझ्यासोबत आला आहे. त्यामुळे लवकरात लवकर घरी जायचं आहे ट्राय. पोचूच आपण मॅक्सिमम. निघालो आहे आम्ही इथून किती 12:15ला ट्रेन होती. 12:06ची काहीतरी ट्रेन होती ती पकडलेली आम्ही. म्हणजे इथे आम्ही किती 12:30पर्यंत पोचलो. 12:30पर्यंत पोचलो कारण की आम्हाला कोपर खेळण्यासून वाशी पकडायला लागली. तर इथून रस्ता कसा आहे तुम्हाला सांगतो. CBD बेलापूर स्टेशनला तुम्ही उतरलात खाली या. खाली आल्यानंतर तुम्हाला बसस्टॉप लागेल. बसस्टॉपसून 21 नंबर आणि 25 नंबर आहे बस. पण ती सहजासहजी नाही येत. जास्त करून बसेस नाही आहेत, त्या लेट येतात. म्हणजे काही वेळाने असतात, खूप वेळाने असतात. आम्ही विचारून बघितलं, आम्ही बसने येणार होतो पण नाही भेटलं बसने यायला. तर आम्ही तिथून रिक्षा केली. तिथून रिक्षा पण आहेत. तुम्हाला रिक्षा भेटेल. रिक्षा किती तिथून ते इथपर्यंत 30 रुपये घेते. 30 रुपये घेते रिक्षा. तर तिथून रिक्षाने पण तुम्ही येऊ शकता. तर चालत येऊ शकता. तुमच्या मर्जीवर कसं यायचं काय त्या घरी. कारण की इथून डायरेक्ट
डायरेक्ट बस घनसोलीला जाते. ती आर्टिस्ट कॉलनी जी 21 नंबर बस आहे ती इथून डायरेक्ट घनसोली आगायला जाते. म्हणून एक इथे बेनिफिट चांगलं आहे की इथे तुम्ही कोपरखैरण्याचे जे कोपरखैरणे घनसोली तुळबा जे असतील त्यांना डायरेक्ट इथे बस आहे. तर काय काळजी करायची नाही, डायरेक्ट बसमध्ये बसायचं, डायरेक्ट इथे उतरायचं. तिथं बस विचार करून आलेलो पण सगळ्या अपेक्षा पाणी झालं. पण आम्ही जे केलं ते ब्लॉगमध्ये खूप काय काय कवर करायला आम्ही प्रयत्न केला आहे. तुम्हाला आवडेलच ब्लॉग अशा अपेक्षा ठेवतो. काय तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर करूनच टाका. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि असे अजून नवीन व्हिडिओ येतच राहतील, लवकरच येतील. काय नाही, आपल्याला वेळ आहेच अजून, अभी तर स्टार्टिंग आहे. आणि हा लुक कसा वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. असाच ट्राय केला आहे, घरी मास्क घातला आहे. नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एवढं बोलून झालंच आहे आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.